नमस्कार, सुवर्णास स्विंग चॅनेलवर आपलं स्वागत आहे। आज आपण ब्लाउजच्या मागच्या गळ्याची अगदी साधी आणि सोपी डिझाइन बघणार आहोत। या मागच्या भागाचं अस्तर आणि मेन फॅब्रिक मी शिलाई करून सगळीकडून एकमेकांना जोडून घेतलंय आणि टक्सच्या ठिकाणी शिलाई मारून घेतली आहे। या ब्लाउजला एकाच बाजूला काठ दिले होते आणि बाही कापून आपल्याकडे इतकाच काठ शिल्लक राहिलाय। तर आता या काठामधून काय डिझाइन करता येईल ते आपण बघूया। या काठाची एक बाजू मी फोल्ड करून शिवून घेते। या ब्लाउजला पंचकोनी गळ्याचा आकार करून गळ्याच्या आकारालगत हा काठ लावावा असा मी विचार करते। सगळ्यात आधी नवीन शिकणाऱ्यांसाठी पंचकोनी गळ्याचा आकार कसा द्यायचा हे आपण बघूया। शोल्डर पट्टी मला 3 इंच घ्यायची आहे। तयार गळा आपल्याला 9.5 इंच पाहिजे। वरती शोल्डर शिवण्यात जाईल म्हणून 10 इंचावर गळा घ्यायचा आहे। गळा रुंदी तुम्हाला पाहिजे तशी 3 ते 3.5 इंच घेऊ शकता। इथं साधारण 1.5 ते 2 इंच वर घ्यायचं आहे आणि गळ्याच्या मध्यापर्यंत तिरकं जोडून घ्यायचं। आधी गळ्याचा आकार कापून घ्यायचा आणि त्यानंतर आपण डीप गळ्यासाठी गळ्याच्या रुंदीकडे उतार देतो तो 1/2 इंचाचा उतार कापून घ्यायचा। दोन्ही टक्सच्या रेषेवर मी शिलाई आधीच मारून घेतली होती, त्यामुळे आता हे दोन्ही टक्स मी शिवून घेते। तसंच गळ्याच्या आकारावर सुद्धा शिलाई मारून घेते। इथे या गळ्याच्या व्ही आकारामध्ये मला हा काठ लावून घ्यायचा आहे। तो कसा लावायचा ते आता बघूया। सगळ्यात आधी काठाची रुंदी किती आहे ते मोजून घ्यायची। आता गळ्यापासून तितक्याच अंतरावर खूण करून घ्यायच्या। गळ्याच्या मध्यभागापर्यंत 3 ठिकाणी मी या खुणा करून घेतल्या। आता या तिन्ही खुणा सरळ रेषेत पट्टीने जोडून घ्यायच्या आहेत। उरलेला अर्धा भाग याच्यावर फोल्ड करायचा आणि तीच डिझाइन तिकडे छापून घ्यायची। आता इथपासून ते गळ्यापर्यंत जोडून घ्यायचं। बरोबर या गळ्याच्या आकारानुसार आपल्याला ही पट्टी लावायची। काठ लावायला या कोपऱ्यापासून सुरुवात करायची। यानंतर आपण जो व्ही आकार काढलाय बरोबर त्याच्यावर हा काठ शिवत जायचा आहे। इथं खूप जास्त काठ राहत असतील तर तुम्ही कापूनही टाकू शकता। 1 इंचच एक्स्ट्रा असल्यामुळे मी आतमध्ये फोल्ड करून घेतलंय। आता या आतल्या गळ्याच्या आकारावर लावायला सुरुवात करायची। काठ जोडत मध्यभागापर्यंत आलं की थांबायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा काठ व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवायचा। गळ्याच्या बरोबर मध्यभागी सरळ रेषेत एक घडी येईल अशा पद्धतीने फोल्ड करायचे। यानंतर या घडीवर खालच्या टोकापर्यंत शिवत यायचं। सुई कपड्यामध्ये ठेवून उलटवून घ्यायचे आणि उरलेला काठ सुद्धा गळ्याच्या आकारावर जोडून घ्यायचा। आता इथं आपण लगेचच पाइपिंग करू शकतो, पण मागच्या आणि पुढच्या भागाला स्वतंत्र पाइपिंग केली की शोल्डरवर तितकं छान फिनिशिंग दिसत नाही। त्यापेक्षा मागचा आणि पुढचा भाग जोडून त्यानंतर सलग पाइपिंग केलेलं मला जास्त आवडतं। त्यामुळे मी आधी ब्लाउजचे शोल्डर जोडून घेणार आहे आणि त्यानंतर पाइपिंग करणार आहे। तसंच मागच्या पंचकोनी गळ्याचे कोन व्यवस्थित उठून दिसावेत म्हणून पाइपिंग केल्यानंतर काय करायचं हे सुद्धा मी सांगणार आहे। नेहमीप्रमाणे मी पाइपिंगसाठी क्रॉस पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत आणि त्या सगळ्या एकमेकांना जोडून सुद्धा घेतल्या आहेत। सगळ्यात आधी 1/2 इंचापेक्षा थोडं कमी कापड सोडत या पाइपिंगला शिलाई मारून घ्यायची। शिलाई मारत असताना मध्ये जे पट्टीचे जोड येतात ते दोन्ही बाजूला फोडून किंवा चिरून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा पाइपिंग करतो तेव्हा ती एकाच ठिकाणी जाड येत नाही। जसा आपल्या गळ्याचा आकार आहे त्यानुसार पट्टी फिरवत फिरवत जोडत जायचे।
प्रत्येक शिलाईच्या सुरुवातीला आणि शेवटी लॉक करायला विसरायचं नाही आहे. शिलाई मारताना जे कापड आपण सोडलं होतं ते बरोबर पकडलं जाईल अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करायची आणि या फोल्ड केलेल्या पट्टीच्या बरोबर मध्यभागी येईल अशा पद्धतीने संपूर्ण पट्टीवर शिलाई मारत जायचं आहे. तुम्ही चॅनलला इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता. फेसबुकवर असाल तर सुवर्णास सुईंग या फेसबुक पेजला लाईक करा. दोन्हींच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. उलट करून आतमध्ये जे एक्स्ट्रा कापड शिल्लक राहतंय ते कापून टाकायचं. हे कापताना ब्लाऊज कापला जाणार नाही ह्याच्यावर लक्ष द्यायचं. आता ही पट्टी अजून एकदा फोल्ड करायची आणि तुम्हाला पाहिजे तशी जाड किंवा पातळ पायपिंग करत शिवत जायचे. ही शिलाई बरोबर दोन्ही कपड्यांच्या मधल्या खाचेत घ्यायची. अशाच पद्धतीने मी संपूर्ण गळ्याची पायपिंग करून घेतली आहे. आता हे गळ्याचे कोन अजून उठून दिसावेत म्हणून बरोबर कोनांच्या ठिकाणी फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. ही शिलाई मारताना अगदी कोपऱ्यावर पाव इंचाच्याही अर्धा कपडा घेऊन थोडंसं शिवून घ्यायचे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला न विसरता लाईक करा. काही शंका किंवा सूचना असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा. शिवणकाम शिकण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसंच चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लाऊजचे कटिंगचे आणि शिलाईचे व्हिडिओज अवेलेबल आहेत आणि यापुढे सुद्धा जे व्हिडिओज अपलोड होतील ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता मागच्या आणि पुढच्या संपूर्ण गळ्याला आपल्याला लेस लावून घ्यायची. मी या लेसच्या दोन्ही बाजूंना शिलाई मारणार आहे.